नांदेडमध्ये कोरोनाचा प्रकोप 24 तासात 10 जणांचा बळी तर एकाच दिवशी 134 रुग्ण नवे सापडले। नांदेड जिल्ह्यात मंगळवारी कोरोनाच्या मृत्यूवर रुग्णसंख्येने सगळे रेकॉर्ड मोडीत काढले आहेत। मागच्या 24 तासात 10 जणांचा मृत्यू तर 134 नवे रुग्ण सापडले आहेत। अचानक वाढलेल्या कोरोनाचा रुग्ण व मृत्यूंचा आकडा नागरिकांना चक्रावून टाकणारा आहे। मंगळवारी दिनांक 28 जुलै रोजी 284 न्यात आले। यामध्ये केवळ 89 अहवाल निगेटिव्ह आले तर नव्याने 134 रुग्ण हे कोरोना पॉझिटिव्ह आले। आतापर्यंत निगेटिव्ह अहवालांची संख्या सर्वाधिक असत मात्र यावेळी निगेटिव्ह अहवाल सर्वात कमी असून पॉझिटिव्ह असणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी आहे। त्यामुळे कोरोनाच्या रुग्णसंख्येने 1528 आकडा पार केला आहे। रुग्णांचा आकडा जसा जसा वाढला तसेच एकाच दिवशी सर्वाधिक मृत्यूची नोंद मंगळवारी झाली असून मागच्या 24 तासामध्ये 10 जणांना कोरोनामुळे स्वतःचा जीव गमवावा लागला। त्यामुळे आतापर्यंत मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या 70 एवढी झाली आहे। 677 रुग्णांवर सध्या उपचार सुरू असून त्यातील 11 रुग्ण हे मृत्यूशी झुंज देत आहेत। तसेच 30 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे। यातील पंजाब भवन येथील 21, लोहा कोविड केअर सेंटर येथील 7 व औरंगाबाद येथील संदर्भित 2 रुग्णांचा समावेश असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी दिली।